काँग्रेस राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार बबन साळगावकर यांच्या प्रचारासाठी सावंतवाडी विधानसभा पक्ष निरीक्षिका अर्चना घारे अखेर आज दाखल झाल्या आहेत. दरम्यान काही झाले तरी या निवडणुकीत मिस्टर क्लीन म्हणून संबोधल्या जाणाऱ्या बबन साळगावकर यांना येथील लोक नक्कीच आमदारकीची संधी देतील असा विश्वास त्यांनी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. सौ घारे राष्ट्रवादीमधून येथील मतदारसंघात लढण्यास इच्छुक होत्या. त्यांनी एबीपी फॉर्म भरला होता, परंतु आयत्या वेळी पक्षाकडून त्यांना माघार घेण्यास सांगण्यात आल्याने गेले काही दिवस त्या अल्पित होत्या. त्यामुळे त्या प्रचारात सहभागी होणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा होती. दरम्यान आज सकाळी त्यांनी श्री साळगावकर यांच्या प्रचार कार्यालयात हजेरी लावली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी साळगावकर यांना पाठिंबा दिला. मिस्टर क्लीन म्हणून आणि कोणताही डाग नसलेले श्री साळगावकर हे निश्चितच निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करावे असे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी उमेदवार बबन साळगावकर, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश गवस, विभावरी सुखी, रवींद्र म्हापसेकर, बाळा गावडे, पुंडलिक दळवी, नीता गावडे, रवींद्र जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी घारे म्हणाल्या, अत्यंत स्वच्छ चरित्र असलेल्या बबन साळगावकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे येथील कार्यकर्त्यांची इच्छा आहे, त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. साळगावकर यांच्या विरोधात असलेले दोन्ही उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभी राहिल्यामुळे त्यांच्याकडून एकमेकांवर खालच्या दर्जाची टीका होत आहे. हा सर्व प्रकार चुकीचा आहे. त्यामुळे लोकांना टीका करून अंधारात न ठेवता विकासाचा मार्ग दाखवणाऱ्या साळगावकर यांच्या पाठीशी येथील जनतेने उभे राहावे. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सर्व मित्र पक्ष आणि या सर्वांचे आघाडीचे उमेदवार माननीय श्री बबनरावजी साळगावकर यांच्या प्रचारानिमित्त आज इथे सर्वजण जमलेले आहेत. मान्यवर मंडळी सर्वांची नावं घेत नाही, पण आपण सर्वजण पाहतोय ज्या पद्धतीने प्रचार चाललेला आहे आणि जेव्हा उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर जो प्रचार चाललेला आहे आणि ज्या पद्धतीने चाललेला आहे तर निश्चित उत्साहाचं वातावरण हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पक्ष व सर्व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये दिसतंय आणि सर्वसामान्य जो वर्ग आहे तो या आघाडीच्या उमेदवाराकडे आकृष्ट झालेला दिसतोय. आपण राज्यात बघतोय जी परिस्थिती आहे म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती, त्यामध्ये बेरोजगारी प्रामुख्याने म्हणायला पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की आम्ही एवढे उद्योगधंदे आणू, इतक्या तरुणांना आम्ही रोजगार देऊ, पण तसं कोणतंही झालेलं नाही आहे. उलट जवळपास 2 ते 6 लाख कंपन्या बंद पडलेल्या आहेत आणि करोडो मुलं आज घरामध्ये बसलेली आहेत, कोणताही रोजगार नाही आहे. आणि हीच परिस्थिती आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. गेले वर्षभर मी फिरते आहे, पाहते आहे, तर प्रत्येक घरामध्ये एक तरुण मुलगी जी ग्रॅज्युएट आहे, MBA झालेली आहे, पण ती घरामध्ये आहे का तर ती नोकरीच्या शोधात तिकडे कुठे जाऊ शकत नाही आहे, कारण नोकरीच नाही आहे, कोणता व्यवसाय नाही. आणि ह्या मागच्या 10 वर्षात काय केलं आहे त्यांनी, जी आश्वासनं दिली, जे खोटं बोललं आहे आणि रेटून बोलले आहेत, पण तसं काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळे जनतेची खूप मोठी निराशा झालेली आहे. त्यानंतर दुसरा प्रामुख्याने प्रश्न म्हणजे खड्ड्यांचे, रस्त्यांमध्ये जे खड्डे आहेत, की खड्ड्यात रस्ते आहे हे कळत नाही आहेत. लोकांना अतिशय म्हणजे सर्वसामान्य लोकांना अतिशय मोठ्या संकटांना सामना करावा लागतो आहे. मोठमोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेले दिसत आहेत आणि खूप वाईट दुरावस्था आहे. आणि त्यांनी ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पण पुरवलेल्या नाही आहेत. अतिशय शोकांतिका आहे. आणि तिसरा प्रामुख्याचा प्रश्न म्हणजे आरोग्याचा प्रश्न. आज सावंतवाडीसारख्या ठिकाणी, दोडामार्ग, वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी हॉस्पिटल्स नाही आहेत, चांगले अत्याधुनिक व्यवस्था असलेल्या लॅब नाही आहेत आणि त्यामुळे पेशंटला बांबुईला नाहीतर इकडे पुणे मुंबईला टेस्टिंगसाठी रक्त पाठवावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे सर्वसामान्य पब्लिक हा अतिशय निराश झालेला आहे. आणि एकंदरीत पाहता ह्या सर्व गोष्टी जशा केंद्रात आणि राज्यात घडल्या त्याच आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि खूप निराशा लोकांची झालेली आहे. त्यामुळे ह्या वेळेला सर्वांनी ठरवलेलं आहे आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीशी, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आज सर्वांनी राहायचं ठरवलेलं आहे. आपण पाहतोय ज्या पद्धतीने पवारसाहेबांच्या मेळाव्यांना प्रतिसाद मिळतोय, तरुणाई आज त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसते आहे. आणि हे जे त्यांनी करून दाखवलेलं आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच बघा, आज 100% फळ लागवड योजना साहेबांमुळे आज बागायती इथे मोठ्या प्रमाणात दिसते. मागे मी गणपतीच्या दिवसात काही आमच्या मान्यवर मंडळींकडे गेलेली, तर त्यातले एक ज्येष्ठ बंधू मला म्हटले
की जर आज साहेब नसते आणि त्यांनी जर बागायती त्यांनी 100% फलोत्पादन योजना आणली नसती तर आम्हाला करवंटी घेऊन मुंबईवाल्या लोकांकडे हात पसरावे लागले असते. पण आज आम्ही ताठमानेने जगतोय ते साहेबांमुळे. आणि हे साहेबांचं जे काम आहे, त्यांचं विजन आहे, हे सर्वसामान्यांच्या पाठीशी राहणारं आहे, शेतकरी बांधवांच्या पाठीशी राहणारं आहे, महिला भगिनींशी, युवा तरुणांच्या पाठीशी राहणार आहे. आणि त्यामुळे एकंदरीत मला वाटतं की जे वातावरण आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पक्ष आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी 100% असणार आहे. आणि योगायोगाने आम्हाला उमेदवारही खूप चांगले मिळालेले आहेत. अतिशय निष्कलंक, म्हणजे कोणताही कलंक नसलेले, अतिशय जसं भाईदर्शी म्हणाले की मिस्टर क्लीन, आणि त्यांच्या शब्दाला सत्याची धार आहे, हे महत्त्वाचं. आणि त्यामुळे ते बोलणार, ते करून दाखवणार. त्यांनी आत्ताच जाहीर केलेलं मध्यंतरी की मी MIDC वगैरे आणणार वगैरे सांगितलं. ह्या गोष्टी सगळ्या करून दाखवतील. आणि निश्चित मला वाटतं की पुढच्या काळात जनता त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि फिरताना सगळीकडनं असा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आणि मला वाटतं निश्चित चांगल्या पद्धतीचं काम पुढच्या काळात ते निवडून येतील. मताधिक्य चांगलं 20,000च्या मताधिक्याने निवडून येतील आणि चांगलं काम आम्हाला सर्वांना पाहायला मिळेल. आणि निश्चित जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील असं वाटतं. आज आपण पाहतोय जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते एकमेकांवर अशा पद्धतीने कुरघोडी करत आहेत की ते आता वैयक्तिक कौटुंबिक लेवलला गेलेले आहेत. आणि हे जे चाललं आहे ते म्हणजे विरंगुळ्याचा विषय झालेला आहे. असं वाटत नाही की कुठल्या विधानसभेची इलेक्शन आहे, कुठल्या विकास कामाच्या मुद्द्यांवर ते बोलतात, असं अजिबात दिसत नाही आहे. हा जो त्यांचे जे आरोप प्रत्यारोप आहे तो खरंच विरंगुळ्याचा विषय झाला आणि लोक ते पाहून अक्षरशः हसत आहेत. आणि निश्चित मला वाटतं आज आमचा उमेदवार हा चांगल्या मतांनी इथे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात निवडून येईल असा विश्वास मला वाटतो. आणि निश्चित आम्ही सर्वजण जोमाने त्याचा प्रचार करणार आहे. आणि जास्त वेळ तुमचा घेत नाही, उलट तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.